पाठ क्रमांक 16. चोच आणि चारा. स्वाध्याय. प्रश्न 1. खालील आकृती पूर्ण करा. उत्क्रांतीनंतर टिकून राहिलेले पक्ष्यांमधील बदल. काल सुसंगत. उपयोग. आवश्यक. पक्ष्यांचे निरीक्षण करताना बघितल्या जाणाऱ्या गोष्टी. पक्ष्यांचा रंग. उडण्याची किंवा बसण्याची पद्धत. चोचींचा आकार. चोचींचे विविध उपयोग. चिखलातून किंवा झाडाच्या खोडातून. अन्न शोधणे. बिया फोडणे. शिकार केलेल्या प्राण्याचे तुकडे करणे. पिल्लांना भरवणे. झाडावर किंवा वेलीवर लटकणे. प्रश्न 2. एका शब्दांत उत्तर लिहा. अ. चोचीचा वरचा भाग. मॅक्सिला. आ. चोचीचा टोकदार असलेला दातासारखा भाग. मॅन्डिबल. ई. चोचीचा वैशिष्ट्यपूर्ण आकार असलेला पहिल्या क्रमांकाचा पक्षी. श्वसनेंद्रिये. ई. एक टूथ नसलेला पक्षी. किवी. प्रश्न 3. कोण ते लिहा. अ. अग्निपंख हे नाव सार्थ करणारा पक्षी. फ्लेमिंगो. आ. चोचीचा सर्वांत वेगळा उपयोग करणारा पक्षी. पोपट. ई. शक्करखोरा म्हणून ओळखले जाणारे पक्षी. शिंजीर. ई. घरटे विणण्याची कलाकुसर जाणणारा पक्षी. सुगरण किंवा बाया. प्रश्न 4. फरक लिहा. किवी पक्षी. इतर पक्षी. एक टूथ नसतो. 1. पिलांना एक टूथ असतो. 2. पिले पायांनी अंड्याचे कवच फोडतात. 2. पिले एक टूथने अंड्याचे कवच फोडतात. प्रश्न 5. पाठाच्या आधारे तुमच्या शब्दांत लिहा. अ. चोचींचे आकार भक्ष्याप्रमाणे बदलतात या विधानाचा अर्थ. उत्तर. चोचींचे आकार भक्ष्यांप्रमाणे बदलतात हे विधान खरे आहे. आपण पक्ष्यांचे निरीक्षण केले तर हे म्हणणे सहज पटेल. आता हेच बघा. सापापासून ते सशापर्यंत अनेक प्रकारच्या प्राण्यांची शिकार करणाऱ्या घार या पक्ष्यांची शिकार घट धरून ठेवता यावी व तिचे तुकडे करता यावेत यासाठी चोच अणकुचीदार व टोकाजवळ बाकदार असते. शिंजीर पक्षी चिमणीपेक्षा लहान व नाजूक असतो. त्याला पाकळीवर बसून मध शोषून घेता यावा म्हणून त्याची चोच पातळ, लांब व बाकदार असते. उडता उडता माश्या टोळ पकडता यावेत यासाठी वेडा राघू या पक्ष्याची चोच सरळ व लांब असते. सुतार व हुप्पो या पक्ष्यांची चोच सरळसोट असते. अशा चोचींमुळे जमिनीवरचे किडे व झाडाच्या खोडामधले किडे शोधून काढणे त्या पक्ष्यांना सुलभ बनते. अशा प्रकारे जसे भक्ष्य तशी चोच हे समीकरण तयार झाले आहे. आ. पक्ष्यांच्या चोच पुराणातून तुम्हाला मिळालेली नवीन माहिती. उत्तर. खरे सांगायचे तर हा पाठ वाचल्यावरच मला पक्ष्यांबद्दल नीट माहिती मिळाली.
पक्ष्यांच्या पिल्लांना एक टूथ असतो, हे तर मला आत्ताच कळले. पक्ष्यांच्या चोचीजवळची छिद्रे म्हणजे त्यांचे नाकच. माणसांचे नाक त्यांच्या तोंडाच्या वर असते. पक्ष्यांचे नाक त्यांच्या चोचीच्या वर असते. माणसाची अन्ननलिका व श्वासनलिका घशामध्ये एकत्र येतात. पक्ष्यांमध्येही अशीच रचना असावी, असे मला वाटू लागले आहे. पक्षी चोचीने अन्न खातात, हे मला दिसत होते. चोचीने ते आणखीही काही कृती करतात, हेही दिसायचे. पण खास लक्ष गेले नव्हते. हा पाठ वाचल्यावर लक्षात आले की चोच म्हणजे त्यांचा हातच. किती कामे करतात ते चोचीने. शिंजीर पक्ष्याची मध शोषण घेण्याची कृती कळल्यावर तर मला तो पक्षी बघावा असे वाटू लागले. सुगरण पक्ष्याचे घरटे मी पाहिले होते. शिंपी पक्ष्याचे घरटे पाहिलेले नाही. शिंपी पक्ष्याच्या घरट्याबद्दल मिळालेली माहिती मला नवीनच आहे. शिंप्याचे घरटे मी का पाहणार आहे? ज्याने चोच दिली तो चाराही देतो, या म्हणीचा अर्थ. उत्तर: या विश्वात लहान मोठे अगणित जीव आहेत. या सर्व जीवांची एक साखळीच आहे. एक प्रकारचा जीव नष्ट झाला तर सर्व जीवांना धोका निर्माण होतो. साखळी तुटते, म्हणून निसर्ग सर्व जीवांचे रक्षण करतो. या अर्थानेच ज्याने चोच दिली तो चाराही देतो, ही म्हण आलेली आहे. पक्ष्याचे जसे खाद्य असते तशा प्रकारची चोच त्याला मिळालेली आहे. चोचींचा आकार वेगवेगळा असल्यामुळे सगळ्यांचे खाद्य वेगवेगळे ठरले. सगळ्यांचे खाद्य एकच असते तर त्यांना खाद्य अपुरे पडले असते. त्यांची उपासमार झाली असती. गॅलापॅगोस या बेटावरील फिन्च पक्ष्यांची माहिती खूप महत्त्वाची आहे. त्या बेटावर या एकाच प्रकारचे पक्षी आहेत. त्यांची उपासमार होऊ नये म्हणून निसर्गाने त्या पक्ष्यांना वेगवेगळ्या आकाराच्या चोची दिल्या. त्यामुळे एकच परिसर असूनही त्या पक्ष्यांना पुरेसे खाद्य मिळू शकते. म्हणजेच त्याच्या चोचींना निसर्गाने चारा दिला, अन्न दिले, हाच त्या म्हणीचा अर्थ आहे. प्रश्न 6. खालील वाक्यांतील क्रियाविशेषणे अधोरेखित करा. सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात बसतात. क्रियाविशेषण आरामात. बहिणाबाईंनी सुगरणीच्या चोचीचं अचूक वर्णन केलं. क्रियाविशेषण अचूक. तुम्ही पक्ष्यांचे बारकाईने निरीक्षण करा. क्रियाविशेषण बारकाईने. घार आपली शिकार घट पकडते. क्रियाविशेषण घट. प्रश्न 7. पाठात आलेल्या पक्ष्यांच्या नावांची यादी करा व त्या पक्ष्यांच्या नावासमोर त्याचे वैशिष्ट्य लिहा. धनेश, हॉर्नबिल. उत्तर: वैशिष्ट्यपूर्ण आकाराची चोच. फ्लेमिंगो. उत्तर: गुलाबी, शेंदरी रंग, भक्ष्य शोधण्याची, खाण्याची पद्धत वेगळी, चोच मध्येच वाकडी. गरुड, घार, ससाणा. उत्तर: सापापासून सशापर्यंत अनेक प्रकारच्या प्राण्यांची शिकार करतात. शिकार घट पकडता यावी, तिचे तुकडे करता यावेत म्हणून बाकदार व अंडकुचीदार चोच असते. या चोचीचा वरचा भाग थोडा लांब व वळलेला असतो. सुतार, हो. उत्तर: सरळसोट चोच, जमिनीवरचे व झाडाच्या खोडात दडलेले किडे खाऊन पोट भरतात.
पोपट. उत्तर जाडसर वाकदार चोच शेंगा केळा एवढ्या लहान बिया सुद्धा सहज फोडून खातो. डहाळ्यांवरून चालताना डहाळीला पकडण्यासाठी चोचीचा उपयोग करतो. खंड्या. उत्तर चोच सरळसोट असते. उडता उडता पाण्यात सूर मारून माशांना चूक पकडतो. वेडा राघू. उत्तर कीटकांवर विशेषतः माशांवर उदरनिर्वाह करतो. उडत्या माशात टोळ पकडता यावेत म्हणून चोच लांब व सरळ असते. सुगरण बाया. उत्तर नजाकतदार कलाकुसर केलेले घरटे विणतात. शिंपी. उत्तर पाने शिवून घरटे तयार करतो. चोच सुईसारखी पातळ व टोकदार असते. खाली दिलेल्या चित्रांसाठी योग्य विशेषणे सुचवा व त्याखालील चौकटीत लिहा. सुंदर टपोरा मनोहर. डौलदार रंगीबेरंगी निळा भोर. खालील उदाहरणे अभ्यासा व सामासिक शब्द अधोरेखित करा. गरजूंना यथाशक्ती मदत करावी. उत्तर गरजूंना यथाशक्ती मदत करावी. त्या शहरात जागोजागी वाचनालये आहेत. उत्तर त्या शहरात जागोजागी वाचनालये आहेत. क्रांतिकारकांनी देशासाठी आमरण कष्ट सोसले. उत्तर क्रांतिकारकांनी देशासाठी आमरण कष्ट सोसले. खालील विग्रहापासून सामासिक शब्द तयार करा. 1. प्रत्येक गावी गावोगावी. 2. जन्मापासून आजन्म. 3. प्रत्येक पावलावर पावलोपावली. खालील उदाहरणे अभ्यासा व त्यांतील सामासिक शब्द शोधा. अर्णवला अनेक कविता तोंडपाठ आहेत. तोंडपाठ. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. महाराष्ट्र. या सप्ताहात क्रीडा महोत्सव आहे. सप्ताह. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. 1. राजपुत्र राजाचा पुत्र. 2. क्रीडांगण क्रीडेसाठी अंगण. 3. अष्टकोन 8 कोनांचा समूह. 4. अयोग्य योग्य नाही असे. खालील म्हणी पूर्ण करा. 1. मूर्ती लहान पण रिकामी जागा. मूर्ती लहान पण कीर्ती महान. 2. शीतावरून रिकामी जागा. शीतावरून भाताची परीक्षा. 3. सुंठी वाचून रिकामी जागा. सुंठी वाचून खोकला गेला. 4. रिकामी जागा सोंगे फार. रात्र थोडी सोंगे फार. 5. रिकामी जागा खळखळाट फार. उथळ पाण्याला खळखळाट फार. 6. दोघांचे भांडण रिकामी जागा. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. 7. रिकामी जागा 1.25 लाखाची. झाकली मूठ 1.25 लाखाची. 8. रिकामी जागा चुली. घरोघरी मातीच्या चुली. 9. रिकामी जागा आंबट. कोल्याला द्राक्षे आंबट. 10. अंथरूण पाहून रिकामी जागा. अंथरूण पाहून पाय पसरावे. 11. इकडे आड रिकामी जागा. इकडे आड तिकडे विहीर. 12. रिकामी जागा गावाला वळसा. काखेत कळसा गावाला वळसा.
13 रिकामी जागा तळे साचे. थेंबे थेंबे तळे साचे. रिकामी जागा पाहुणा उपाशी. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. 15 रिकामी जागा आरसा कशाला. हातच्या कांकणाला आरसा कशाला.